तर विद्यार्थी मित्रो, या व्हिडिओमध्ये आपण बॉम्बे हायकोर्टाच्या जी 10 ऑगस्ट 2024 रोजी परीक्षा झाली त्याची जी टायपिंग टेस्टची जी यादी ही प्रसिद्ध करण्यात आलेली, माननीय उच्च न्यायालयामार्फत 1158 मुलांना जे ते टायपिंग टेस्टसाठी पात्र करण्यात आलेले आहे आणि याचा जो कट ऑफ आहे हा तब्बल 64 मार्क एवढा गेलेला आहे। तर या सर्व उमेदवारांची टायपिंग परीक्षा ही दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रोजी मुंबई येथे घेण्यात येणार आहे। तर विद्यार्थी मित्र, या व्हिडिओमध्ये बरेच विद्यार्थी मित्र मला विचारत होते की याची दुसरी यादी लागेल का, तर त्याबाबतची सविस्तर अपडेट माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका। नमस्कार मित्रांनो, माझं नाव भूषण BW एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं स्वागत करतो। मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल। आणि मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका। तर बघा विद्यार्थी मित्र, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की माननीय उच्च न्यायालयामार्फत दिनांक 10 ऑगस्ट 2025 रोजी ही स्क्रीनिंग टेस्ट घेण्यात आली होती। यामध्ये बऱ्याच विद्यार्थी मित्रांना 45+ मार्क होते व अशा मित्रांना आशा होती की आपले जे 45+ मार्क आहे तर आपण टायपिंग टेस्टसाठी क्वालिफाय होऊ, तसं त्यांनी जाहिरातीत सुद्धा नमूद केलेलं होतं। पण त्यांनी दिनांक 19/9/2025 रोजी 1158 मुलं एवढ्याच उमेदवारांना टायपिंग टेस्टसाठी पात्र केले व फक्त 64 मार्क एवढा त्यांचा कट ऑफ आहे। त्याच्या 64 मार्क जे पुढचे विद्यार्थी त्यांना सर्वांना त्यांनी टायपिंगसाठी पात्र केले, असे 1158 मुलांना त्यांनी पात्र केले। तर बघा विद्यार्थी मित्र, यांची जी परीक्षा आहे ती दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रोजी घेण्यात येणार आहे। तर मित्रांनो, आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे टायपिंग टेस्टची दुसरी यादी लागू शकते का? तर बघा विद्यार्थी मित्रो, या भरती प्रक्रियेमध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालय यांच्यामार्फत बऱ्याच पद्धतीने चेंजेस करण्यात आलेले आहेत। तर यापूर्वी शॉर्टलिस्ट उमेदवारांनाच ते लेखी परीक्षा देण्यासाठी बोलवायचे। यामध्ये त्यांनी ज्यांनी 400 रुपये भरलेले आहेत त्यांना सर्वांना लेखी परीक्षेला बोलवलं आहे। त्यामुळेच विद्यार्थी मित्र, यामध्ये शक्यतोवर जर त्यांना क्वालिफाय उमेदवार भेटले नाहीत तर यामध्ये दुसरी टायपिंग टेस्टची यादी लागण्याची सुद्धा दाट शक्यता आहे। त्यामुळे विद्यार्थी मित्र, नाराज होऊ नका। सर्व स्पष्ट स्थिती ही आपल्याला टायपिंग टेस्ट झाल्यानंतर व किंवा त्याचा कोणत्याही प्रकारची माहिती अपडेट मिळाल्यानंतरच समजेल। मित्रांनो, सध्या तरी सेकंड यादी लागण्याचे कोणतेही चान्सेस नाही आहे। तरी विद्यार्थी मित्र, आपली पुढील जी 5000+ पदांची डिस्ट्रिक्ट कोर्टाची भरती प्रक्रिया येत आहे, त्यासाठी तुम्ही टायपिंगची टेस्टची प्रॅक्टिस करू शकता व लेखी परीक्षेची सुद्धा प्रॅक्टिस सुरू ठेवा। मित्रांनो, यामध्ये आपण जशी ऑफिशियल कुठल्याही प्रकारची अपडेट माहिती आली तर तुम्हाला आपण कळवू व तशी अपडेट माहिती तुम्हाला देऊ। तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।